पुढील बातमी जत तालुक्यातील. जत तालुक्यातील गोंधळेवाडी मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण तुकाराम महाराज यांनी हृदयविकाराचा झटका आल्यास अपघातग्रस्तांना तात्काळ वैद्यकीय मदत मिळत नसल्याने प्राणाला मुकावे लागते. यावर उपाय म्हणून गावोगावी श्रीमंत वागडेबाबा अपघात मदत मानव मित्रांची नियुक्ती व रुग्णवाहिका लवकरच सुरू करणार असल्याचं जाहीर केलं आहे. हरिभक्त परायण तुकाराम महाराज यांनी लवकरच प्रत्येक गावोगावी अपघात मदत मानव मित्र नियुक्त करणार असल्याची माहिती दिली आहे. तसेच मानव मित्राला वैयक्तिक विमा, ओळखपत्र, ड्रेसकोड व हेल्मेट दिले जाईल. याबाबत काम करण्यासाठी आवड असणाऱ्या व्यक्तींनी संपर्क साधावा असे आवाहन गोंधळेवाडी श्रीसंत बागडेबाबा भुयार मठाचे मठाधिपती हरिभक्त परायण तुकारामबाबा महाराज यांनी पत्रकार बैठकीत केले. राज्यात माजी ग्रामविकास मंत्री स्वर्गीय आर आर बा पाटील यांनी गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान सुरू केले. गाडगेबाबा व श्रीसंत बागडेबाबा यांची भेट झाली होती. दोघांचे विचार व सामाजिक प्रबोधन हे कार्य होते. बागडेबाबा यांनीही सामाजिक प्रबोधनाचे काम केले होते. त्यांच्याच कार्याचा वसा घेऊन तुकाराम महाराज यांनी सामाजिक कार्य हाती घेतलेले आहे. लवकरच 4 रुग्णवाहिका सुरू करणार आहेत. मानवमित्र हा उपक्रम तालुक्यात माणुसकी जागणारी एकमेकाला मदत करण्यासाठी तयार केलेला आहे. यासाठी सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या कार्यकर्त्यांनी गोंधळवाडी येथील दत्ता सावळे यांच्याकडे नावे नोंदवावीत असे आवाहन हरिभक्त परायण तुकारामबाबा यांनी केले आहे. हा उपक्रम राज्यभर राबवावा यासाठी लवकरच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेणार असंही तुकाराम महाराज यांनी सांगितले. आज या ठिकाणी जयंतीनिमित्त मी आज एक संकल्प करतो की जत तालुक्यामध्ये श्रीसंत बागडेबाबा मानव मित्र संघटना आज रोजी या ठिकाणी स्थापन करतोय आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये जत तालुक्यातल्या प्रत्येक व्यक्तीने मानव मित्र संघटनेसाठी प्रत्येकाने आपापलं नाव द्यावं. त्या ज्या ज्या व्यक्तीने, कारण एक आगळा वेगळा उपक्रम आपण राबवतोय आणि ज्या ज्या गावामध्ये प्रत्येक गावामध्ये 4 माणसं नेमली जातील त्या प्रत्येक व्यक्तीला हेल्मेट दिलं जाईल, त्या प्रत्येक व्यक्तीला सुरक्षेसाठी विमा दिला जाईल, त्या प्रत्येक व्यक्तीला आयडेंटिटी प्रूफ दिलं जाईल, त्या प्रत्येक व्यक्तीला ड्रेस कोड दिला जाईल. हे एवढं मोठं कार्य संतांचा विचार डोळ्यासमोर ठेवून चालणारं काम आहे आणि म्हणूनच आज त्यांच्या जयंतीनिमित्त आज एक चांगला संकल्प आज आम्ही करतोय आणि त्यासाठी तालुक्यातील सर्व मंडळींनी सहकार्य करावा अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा छत्रपतींना मी मानाचा मुजरा करतो.